आपल्या अखंड सौभाग्याची प्रार्थना करतो एकमेकींना हळदी कुंकू लावून. तर हे नुसतं सौभाग्याचं प्रतीक नसून मला असं वाटतं की नात्यांमधनं प्रेमाचं प्रतीक आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली व्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार आणि शिव नाही येणार. 2-3 दिवस नाही दिसणार व्लॉगमध्ये. दिसलं तर उद्या बघू. तर बघूया, कालचा मस्तपैकी स्टार्टिंग झालेली आपल्या सीझनला. तर येत राहतील, बघा तुम्ही. नंतर आपण कधी अपलोड करणार ते कळेल तुम्हाला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर आता बघूया, नाश्ता करूया, ऑफिसला जाऊया, ऑफिसवर नेऊया. परत आज काय टाईम भेटला तर शूट करूया, पण नाही, आज बहुतेक नाही भेटणार, कारण की आज आहे हळदी कुंकू. तर पुढचा व्लॉग असेल तो आज ऋतू शूट करेल. मी स्टार्टिंग करून तिला देतो आहे, तर तिला पण सवय होईल. तर पुढचा ब्लॉग जिथे हळदी कुंकू आहे तिथे काय आहे, मजा मस्ती धमाल. हळदी कुंकू आहे थोडं आहे, पण ते थोडी त्यांनी गेम पण ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे ती बोलली मी शूट करते हळदी कुंकू. बोललं ठीक आहे. तर थंबनेल पण तोच असेल, टायटल पण तोच असेल. तर बघत राहा ब्लॉग आणि मजा करा, एन्जॉय करा. पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आलो आहे ऑफिसवरून. आज आहे हळदी कुंकू, महिलांचा हळदी कुंकू. तर मी रेडी झाले, आई पण रेडी होऊन गेले आहेत. आता मी पण जाते. हळदी कुंकू कसा असतो ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आमचं मंडळ आहे, यातून छानपैकी असं सुंदर असं डेकोरेशन केले. तिथे देवीची फोटो ठेवलेला आहे. तिच्या पाया पडून आपण हळदी कुंकाला सुरुवात करू. छान अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे महिलांनी, बघून घ्या. तुम्ही पण ट्राय करा. सुस्वागतम असं छान. आता महिला मंडळ यायला सुरुवात झाली आहे, तर तुम्ही आता पुढे व्लॉग बघत राहा. सक्रिय कुंभी समाज महिला मंडळ या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्या साईनगर मोठा घे. हॅलो, इकडे बघा. तेव्हा त्याला मध्येच घ्या, त्याला मध्येच घ्या ना, तुम्ही घ्या ना. हॅलो, काही महिला मंडळ आले तरी पुढे पाया पडायला जायचं आहे, कृपया करून. असू नाली यायचं. अर्धा इकडे या. हा, दोन्ही साईड लावा. परफेक्ट आहे. तिकडे बघा. छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा. आपल्या अखंड सौभाग्याची प्रार्थना करतो एकमेकींना हळदी कुंकू लावून. तर हे नुसतं सौभाग्याचं प्रतीक नसून मला असं वाटतं की नात्यांमधनं प्रेमाचं प्रतीक आहे, समृद्धीचं, आरोग्याचं प्रतीक आहे. आता तुम्ही मला नगरसेविका म्हणून निवडून दिलात महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मला लाभला, तर त्यासाठी पण तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि महिला आरक्षित वॉर्ड आहे आणि एक महिला प्रतिनिधी म्हणून मी तुमचं प्रतिनिधित्व महानगरपालिकेमध्ये करणार आहे. तर तुम्ही अजिबात काळजी करायची नाहीये, कारण की तुमचे प्रश्न सभागृहात मी मांडणार आहे. तुमच्या प्रश्नांना मी प्रथम प्राधान्य देणार आहे. महिलांची आरोग्य आणि सुरक्षितता फार महत्वाची आहे, कारण की नारी शक्ती सबसे बडी शक्ती, तर आपल्याला ती दाखवायची आहे.
एवढं बोलून माझे काय सांगितलं इकडे झालं तिकडे गेले आता तिकून जाय पाहिजे अरे किती अंतर पुढे होतं अशी हळदी कुंकू झालेला आहे. आता आलो घरी, चेंजिंग वगैरे केलेलं आहे. मस्तपैकी हळदी कुंकू झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच कसा झाला आहे ते सांगा पण, आणि सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.